वातावरण ना खूप खराब चालू आहे आणि अशा वातावरणामध्ये ना मुलांना सर्दी आणि खोकला हा फार लवकर होतो. तर शार्वीला झालेली आहे सर्दी आणि खोकला आणि आपल्या लहान मुलांना जर सर्दी आणि खोकला झाला तर ते रात्री त्यांना झोप पण लागत नाही, ते दिवसभर काही खात नाहीत आणि अशामुळे ना त्यांना खूप त्रास होतो आणि तो त्रास त्यांचा त्रास बघून हा त्रास आपल्यालाही होतो. तर या सर्दी आणि खोकला लवकर बरा करण्यासाठी ना काही घरगुती उपाय आहेत आणि ते मी आज करणार आहे. तर आपण बघूयात आणि हे उपाय तुम्हीही तुमच्या मुलांना सर्दी आणि खोकला झाला असेल तर करून बघा. ओवा आणि लसूण याचा शेक जो आहे तो कोप झाल्यावर बाळाला आराम देतो. तर यासाठी ना तव्यावर थोडा ओवा आणि लसूण याच्या 5 ते 7 पाकळ्या हे गरम करून घ्यायच्या. जोपर्यंत ओव्याचा वास सुटत नाही तोपर्यंत ते गरम करून घ्यायचं. गरम झाल्यानंतर ते एका सुती कापडामध्ये काढून घ्यायचं आणि त्याची एक पुरचुंडी तयार करून घ्यायची. ही पुरचुंडी बाळाच्या पाठीवर आणि छातीवर एक हलक्या हाताने शेका. यामुळे ना बाळाला आराम मिळेल. बाळाला शेक देताना फक्त एक काळजी घ्या की पुरचुंडी जास्त गरम नसावी. बाळाची त्वचा जास्त नाजूक असल्यामुळे त्याला जास्त जोर लावू नका. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. बाळाला लगेच आराम भेटेल आणि बाळाला शांत झोप लागेल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.